श्रावण म्हणजे उत्साह, श्रावण म्हणजे चैतन्य, श्रावण म्हणजे जणू पृथ्वीने लायलेला सुंदर हिरवा साज. आणि अशातच आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये येणारे ते सण साजरे करायला सगळेच उत्सुक असतात. अशातच येणाऱ्या प्रत्येक सणासाठी सासरची मुलगी माहेरी येते आणि आनंदाने तिचं मन भरून जातं. तिच्या मनातल्या काही आठवणी, काही गुज सांगणारी एक कविता मी माझ्या लेखणीतून साकारली. ती कशी वाटते याचा अभिप्राय नक्की कळवा. श्रावण सरी सुखाच्या ओंजळीत येती, श्रावण सरी सुखाच्या ओंजळीत येती. चिंब भिजते होते मी इंद्रधनुषी, चिंब भिजते होते मी इंद्रधनुषी. श्रावण साज लेवुनी जराशी लाजरी, श्रावण साज लेवुनी जराशी लाजरी. तळव्यावरची मेहंदी अन प्रीत साजिरी, तळव्यावरची मेहंदी अन प्रीत साजिरी. मायेच्या ग माहेरी नेतो उंच झोका, मायेच्या ग माहेरी नेतो उंच झोका. हिंदोळ्यावर स्वार मी संगे स्वर लयीचा ठेका, हिंदोळ्यावर स्वार मी संगे स्वर लयीचा ठेका. माऊलीच्या भेटीसाठी आतुरते मन, माऊलीच्या भेटीसाठी आतुरते मन. माहेरच्या अंगणी सुखाचे ग क्षण, माहेरच्या अंगणी सुखाचे ग क्षण. आठवांचा पूर माहेर राहिले ग दूर, आठवांचा पूर माहेर राहिले ग दूर. श्रावण सरी झरझर मनी दाटते काहूर, श्रावण सरी झरझर मनी दाटते काहूर. श्रावण सरी अशा येती पुन्हा पुन्हा, श्रावण सरी अशा येती पुन्हा पुन्हा. सुखदुःखाचे क्षण सोबती झेलते सर्वदा, सुखदुःखाचे क्षण सोबती झेलते सर्वदा.